नमस्ते. आज तुम्हाला ताई आहे ना बीटचा ज्यूस बनवून दाखवणार आहे. नाही, सूप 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 बनवून दाखवणार आहे. आता त्यासाठी पहिला आहे ना, मी दिलबरोबर खेळत होती ना, तेव्हा ताईने इथे काय केलं, बीट कापून कुकरला लावून दाखवलेलं आहे. ते तुम्ही बघा. हे 2 बीट आहेत, ही सालं काढून घेतलेली आहेत. आता ह्याला कुकरमध्ये उकळून घ्यायची, 4-5 सीट्या करून घ्यायची. त्याला झालं जरासा पाणी किती ठेवलं दाखव. थोडासा अर्धा उकडायचेत ना ते फक्त. आता याला किती सिट्या? 4 नाही तर 5. आणि या रेसिपीला आपल्याला दूध पण लागणार आहे, म्हणून आम्ही इकडे दूध उकळून घेतलेलं आहे. कुकरचे किती शिट्या केली आहेस? 4-5 झालेत. त्या हँड्स बॅग का परेडला? वा वा वा. मम्मी, बिर्याणीला समजा कलर द्यायचा असेल ना कधी, हा बीटचा कलर द्यायचा हाच कलर वापरायचा है ना. हा पाणी वापरायचं वरतून, हा वापरायचा. कलरफुल आपल्याला काही वस्तू बनवायची, समजा मोदक बनवायचे असतील, आपल्याला पोळ्या बनवले ना, तरी पण आपण कलर हा वापरू शकतो. मोदक ह्याच्यात बुडवले तर कसं होईल, लाल होतील ना. लाल होतील आणि शंकरपाळ्या पण मस्त कलर येईल. हे जरा थंड होऊ दे, गरम आहे ना, आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे आहेत. मस्त कापायचे, कापून थोडं करून वाटायचं. थोडं करून घ्यायची आणि मिक्सरला बारीक करायचं आहे. हे लसूण बारीक करून घेतलेत, 6 होते पाकळ्या. ते ह्याच्यावरच वाटून घ्यायचे, म्हणजे अशी वेगळी पेस्ट नको. आपल्याकडे लसूणची पेस्ट असली ना, तर लसूणची पेस्ट अर्धा चमचा घ्यायची. बीट मम्मी, तुला श्रद्धा कपूर माहितीये? नाही नाही ताई, तू श्रद्धा कपूर सारखी दिसते. नाही, थोडी कारण कमेंट होती तशी. जरा कमेंट मध्ये सांगा, ताई श्रद्धा कपूर सारखी दिसते काय? पाणी हा टाकते यातलं. थोडासा टाक, नाही तर पाणी वर येतो भांड्यात ना. तो नंतर यूज करूया आपण. हा, हे मिक्सरला वाटून घेतो. आता इथे ताई कढईमध्ये काय टाकते? बटर. आता हे मला का आठवलं माहितीये का, बीटची रेसिपी होते ना, तर बीट मध्ये जो अँटीऑक्सिडंट बीटा सायनिन नावाचा अँटीऑक्सिडंट असतो, ते कोलेस्ट्रॉल लेवलला मेंटेन करण्यासाठी हेल्प करतं, म्हणून बीट आपण खावं. आता त्याच्यामध्ये बटर मध्ये काय टाकते ताई? हे गव्हाचं पीठ आहे. लगेच 20 सेकंड मध्ये झालं नाही. हे टाकूया त्याच्यात. ही आपली बिटाची पेस्ट. इकडे मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. हा, काय केलं, कुकर मधलंच पाणी पूर्ण यूज केलं ना, म्हणजे आपण कुकर मध्ये थोडा पाणी ठेवलेलं ना बीट शिजायला, तो घेतलेला. ताई त्याच्यामध्ये दूध किती पाहिजे तुला? दूध टाकते. दूध गरम केलेलं दूध आहे. आता बघ कसं कलर झाला ना त्याचा, आता लिपस्टिक सारखं झालं ते. हा ताई, काय ताई तुम्ही जोक बिक मारत नाही मध्ये मध्ये, कसं माणसं आहे काय हसणार. ताई हे पाणी टाकून देऊ का काढून सगळं? पाहिजे पाणी पण टाकायचं त्याच्यामध्ये, दूधच नाही फक्त पाणी पण टाकायचं आहे ना. पण आता ह्या रेसिपी मध्ये हात टाकणार ना, पूर्ण हात लाल लाल होणार है ना. होय, आता बघा मम्मीने बोट पण लावला ना, तरी ते लाल होणार. आता लाल होणार. ही काली मिरी पावडर आहे. किती घेतली? अर्धा चमचा. पाव चमचा आहे ताई. पाव चमचा आहे, बस पाव चमचा. ते टेस्टवर पण आपल्याला कशी टेस्ट पाहिजे ना, त्यानुसार जास्त पण टाकली तर ती जरा हे लागते ना तिखट. ताई तुझा व्हॉल्यूम बटन कुठे आहे? वाढवायचा. वाढवायचा. आता आपल्याला जेवढं ठीक पाहिजे ना तेवढी करायची. दूध आपण कमीच टाकायचा, पावणा कप. तुझ्या हात दाखव, बोट दाखव. नाही एवढं नाही लागलंय ते, कारण ते शिजलेलं आहे ना. हा, ते पाणी नाही एवढं हे नव्हतं, ते स्ट्रॉंग बिना नव्हतं. शिजलेलं असतं ना, ते लाल होतो. बीट असं तर लाल झाला असतं. ते घट्ट पाहिजे काय जरा पातळ पाहिजे? सूप कसं पाहिजे? ते पाहुणे पितील का सूप बीप असं दिलं तर? किती मस्त. बघूया, टेस्ट बघूया कशी लागते यार. मीठ टाकते. मीठ त्याला जरा बॉईल व्हायला पाहिजे. एक उकळी यायला पाहिजे त्याला. ताई तोपर्यंत तू काहीतरी शायरी बिरी म्हण. मला नाही, नाही? तुला येते ना. मला येते. आता इथे बघा, माय लेकी शोगिरी करतात. बीटचा ज्यूस झालेला आहे. कसली शोगिरी? हे बघा, डेकोरेशन. वा वा वा. आणि मला बीटवाल्यांनी अशी बीट दिले. हे असे आता तू लावलेस ना मातीमध्ये, हा. तर ते उगवणार, बरोबर येणार. हा हा
अरे वा. असे येतात बरोबर. तिकडे बीटचा ज्यूस झालेला आहे. आता हे बंद करते हा. ताईने ऑलरेडी गॅसला दिलेला आहे, म्हणजे ठेवायला नको परत. आपण पॉझिटिव्ह विचार करायचा, बरोबर ना? बरोबर. असं ओरडल्यापेक्षा ताई तू कशाला हे केलं, सांडलं कशाला, गॅसवर कशाला सांडलं हा. असं म्हणतात ना. वा वा वा. आता इथे बघा आपलं सूप एकदम रेडी आहे आणि आपण आता थंबनेल साठी पिक काढूया ह्याचं. बरोबर ना? आता ताई आणि तुम्ही दोघं तिकडे उभे राहा, कॅमेरा दे माझ्याकडे. तर इथे आता रेसिपी झालेली आहे आणि आता सूप तयार झालेला आहे. चला पकडा डिश हातात. आपण एक पिक काढूया, फोटो सेशन काढूया. समोर बघा 3. आता मी दोन्ही हातात एक कॅमेरा, पण बघा दोन्ही कॅमेरा पकडलेले आहेत मी. स्माइल. ओके, चला बाहेर टेस्टिंगला जाऊया. चल. दिलू स्माइल. काय बोलते? आता एक कोरोनाचा टाइम चालू आहे ना, हा. सध्या कोविडचं सिच्युएशन, म्हणून कसं हे जरा चांगलं हेल्दी सूप आहे ना, म्हणून मी तिकडे घरी 2दा बनवलेला. म्हणजे कोरोनाच्या सीझन मध्ये 2दा झालं हे एक्सपेरिमेंट. म्हणजे ताईन दोन वेळा आपल्याला बोलली नाही का, गावाला होती तेव्हा तुम्हाला बोलत होती ना बनवा म्हणून, चांगलं बन. बोलत होती ना सूप बनवा. मग मी बोललो ताई तूच बनवते आल्यावर. बरं, आपली कशी रेसिपी माहितीये ना, एक बिघडली होती. हा. मोठी बाईने सांगितलेली, आंबे शेतातल्या मावशीने सांगितलेली बघ, हळदीचे लाडू बनवा म्हणून. ती आपली कशी रेसिपी बिघडली ना, म्हणून ज्यांची रेसिपी आहे त्यांनीच बनवा ती. हा, म्हणून ताईला सांगितलं जेव्हा आम्ही तिथे येऊ ना तेव्हा तूच बनवून दाखव. एक जनरल क्वेश्चन विचारू. ब्लड प्रेशर कोणाला इकडे? ब्लड प्रेशर नाही कोणाला. मला नाही. हाच क्वेश्चन मी तुम्हा सर्वांना विचारतोय. ब्लड प्रेशर तुम्हाला हाय का? ह्याचं उत्तर मी तुम्हाला उद्या देतो. आणि तू माझ्या माणसानं विचारतोय ना. हो. हा. आता नेक्स्ट प्रोसेस थांब जरा बंद कर. काय जोक झाला इकडे. मी ताईला आता आन्सर सांगितला. चला आन्सर मी तुम्हाला पण सांगतो, उद्यापर्यंत नाही राहत. ब्लड प्रेशर सर्वांनाच असतो, ब्लडला प्रेशर असतो ताई, म्हणतो तो फ्लो करतो. माझा क्वेश्चन का ब्लड प्रेशर आहे का, तर सर आमच्या क्लासमध्ये ना ताई मोजके 3 जणांनी हात वरती केला, त्यात मी पण होतो. आउट ऑफ 50. ब्लड प्रेशर आहे का, तर हाय. हाय ब्लड प्रेशर आहे का, तर नाही. किंवा लो ब्लड प्रेशर आहे तर ते असतं किंवा नसतं, बरोबर ना? तर तुला ब्लड, आता परत विचारतो, ब्लड प्रेशर आहे? मम्मी ब्लड प्रेशर आहे तुला? हाय ब्लड नॉर्मल आहे. व्हेरी गुड. हाय ब्लड प्रेशर आहे? नाही. समजा चुकून ना मम्मी शर्टावर जर हा पडला तर काय वाटेल माणसांना? मी तेच इथे ताईला लांब ठेवते, म्हणजे ताईच्या ड्रेसला लागला ना तर डाग पडेल. बोलतोय खून है ना ताई? घरी बोलतील ताईला कुठून खून करून आली. बोलायचं मम्मीला मारून, पप्पूला मारून आले. अजून बीट आपल्या कोलेस्ट्रॉल लेवल कमी करायला, कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन करायला आणि हार्टसाठी पण चांगलं असतं. हार्टसाठी. आणि ऑब्व्हियसली जे आपले रोजचं बोलले जातं, मम्मी रक्त कमी असेल तर बीट खा. जनरली जे बोलतात ना आपण, है ना? पहिले मला नाही बीट कापून द्यायचे तुम्ही. म्हणजे अंगात किती रक्त होता माहितीये पहिला. मम्मीला बीटचा ज्यूस, मम्मीला गाजरचा ज्यूस, है ना, चालूच असायचं ना ताई. आपल्या मम्मीचं हेमोग्लोबिन लेवल 5 वर्ष अगोदर किती कमी होता? 8.9 असं काहीतरी, 8च्या 9च्या एवढा कमी होता ताई. एकदा 6वर पोहोचले. एकदा 6वर होता. मग तेव्हा नाही का तुम्ही ब्लड शोधत होतात मला भरायला. आता म्हटलं मला दुसऱ्याचा ब्लड नको. हा, खाऊन पिऊन आम्ही वाढवलं. आता किती आहे? आता बरोबर आहे. 12 पॉईंट आहे ना काहीतरी. 12 पॉईंट आहे. हा, म्हणजे ज्या रेंज मध्ये असतो ना 12चा रेंज. आणि हेमोग्लोबिन लगेच नाही वाढत, वाढल्याला खूप मेहनत घ्यायला लागते ती.
बघ बस इकडेच खेळायचं. ही बाउंड्री तुझी. ती बोले मला खेळायला पण देत नाही. खेळत नाही तर विसरली ती. विसरली तू. हे बघ, पकडला धागा पकडला. पप्पूला तेवढा चान्स दिली बरं खेळायचा. तू तिकडून डायव्हर्ट झाली ना ती. हा एक्सरसाइज. आरो मिरो वशेत पाणी दिरो. छोट्या मुलांना करतात. आरो मिरो वशेत पाणी जिरो. हे पाणी जिरो म्हटल्यावर वर करायचे पाय. झिरो. असं. झिरो. हेल्दी झिरो आहे आमची. हेल्दी झिरो. हे बघा ससा. पेंग्विन एकाने पेंग्विन म्हणा. नाही पकड दिलो. पकड जा तू चालत जा. आता दिलेल आमची. आता चालत गेल्यावर दिलेल. काय पकड. हा वॉकिंग. अशा 100 राऊंड्स दिलो. 100 राऊंड्स. पकडते बघ. धागा पकडला. पकड. स्वतःचा हात चाव. आगे हा वाला हात चाव. हा हात चाव. हा वाला स्वतःचा चाव. बघ कसं वाटतं चावल्यावर. बघ हा वाला मोठा हात बघ. हा वाला घ्या. बाई, हो, किती साप श्वास आहे. टाकते. सापासारखी. आता इकडे बघा सर्व तिघांचं मॅचिंग झालेलं आहे. झालं की नाही मॅचिंग? एक पण मॅचिंग नाही. कोण पण मॅचिंग आहे. आणि इथे माझी मी प्लेट घेतलेली आहे. बरोबर उचलली. सॉरी काय बोलते मी. प्लेट कुठे बाउल आहे. आता आपलं सूप टेस्ट करूया. मी करू. कर. तू पण घे. तू पण घे. मस्त. आता आईने सूप बनवलाय. नाही मस्त आहे. म्हणजे असं स्पेसिफिक असं बीट कोण बीट समजून जर खात नसतील ना तर असं नका समजू. एकदम खाण्यामध्ये एकदम पिण्यामध्ये एकदम चांगलं लागतं ते. वाटतच नाही बीट आहे म्हणून. टेस्टला एकदम छान लागतं. असं बीट आपण चावून खातो तर कसा तुरट लागतो ना जरा. आणि कडक खायला पण कडक असतो. पण कंटाळा येतो खायचा. पण असं ज्यूस बनवला ना तर असं सहज मध्ये तुम्ही 1 ग्लास पिऊ शकता. डायरेक्ट पिऊ शकता चहा सारखं. तू कुठे ड्रेस बिसवर पाडू नका बस. टेस्ट विचाराल तर एकदम छान झालं. थिकनेस पण एकदम छान आहे. मस्त. हेल्थसाठी पण एकदम छान आहे. आणि माझा तो प्रश्न होता की पाहुणे पितील की नाही. तर पाहुणे पिणार आहे. आणि जर तुम्ही स्पेशली असं दिलात की हेल्थला चांगला आहे बीटचा ज्यूस आहे तर माणूस ना पिणारच. सूप आहे पिणारच. खूप छान झाली रेसिपी. बीट पण एकदम व्यवस्थित पडलंय. आणि तुम्ही पण बनवा. ताईन बनवलंय ना तसंच माप घेऊन तुम्ही पण बनवा. कधी कधी ना बीट खायला वाटत नाही तर तुम्ही ह्याचा. आणि आपण जे बीट मिक्सरला लावलं होतं ते पूर्ण वापरलं ना आपण. पूर्ण 2 बीट. म्हणजे बीटच्या ज्यूस मध्ये काय होतं की बीटच्या ज्यूस मध्ये बीटचे सालं जातात बाहेर. सालं काढलेली आधीच. ते नाही म्हणजे बीटचा आपण ज्यूस जेव्हा ह्याच्यात टाकतो ते हे पल्प नाही ते काय बोलतात त्याचा चोथा जातो बाहेर. जातो ना ते मशीन मध्ये टाकतात बघ. गाळ असतो तो. ते मोसंबीचा ज्यूस बनवतात त्याच्यात तो बीट टाकतात मग त्याचा गाळ जातो ना. पण ह्या रेसिपी मध्ये त्याचा गाळ जात नाही. म्हणजे पूर्ण बीट युज झालाय. त्यासोबत आपण जे बॉईल केलेलं पाणी आहे ना बीटचं ते पण पूर्ण युज झालं इकडे. तर बीट मध्ये असं बोलायला नको की त्याचं न्यूट्रिशन कोणत्याही फॉर्म मध्ये बाहेर गेलेलं. कोणत्याही फॉर्म मध्ये बाहेर नाही गेलं म्हणजे टोटल युज झालेलं आहे. बीटच्या वेळी तर मी हे प्रिफर करेन. सँडविच मध्ये किती फुकट गेलेले आहेत. बीट आणलेले असले सुकून जातात. मग हा एक तर सँडविच मध्ये किंवा हे सँडविच पेक्षा पण हे ज्यूस बरं आहे. हे असं कोणी रोज बनवून दिलं ना माणूस एकदम 1 ग्लास पिऊ शकतो. आणि काहीच प्रॉब्लेम नाही. रोज या ना तुम्ही 1 दिवस आड करून हप्त्यातून 2दा पिया. एकदम छान आहे. आणि ताईची रे काय बोलायचं तुला बोल. नाही ते कमेंट करतात तू बोलायला चान्सेस देत. बोला अभी आपकी बारी. ते कसं आता कोरोना होतोय ना कोणाकोणाला. आता पेशंट घरी येतात मग त्यांच्यासाठी असं बनवून द्यायचं. बरोबर. थोडं त्यांना कसं रिकव्हरी व्हायला ना मदत करते.
चांगलं असतं त्यांच्या हेल्थसाठी पण ते पटकन रिकवर होतील त्याच्याने. कमजोर होतात ना माणसं. नाही आपण ते होण्यापेक्षा आपण आधीच खाल्लेलं बरं असतं. माझं तर मत असं आहे, आधीच आपण करून खाऊ शकतो ना. पप्पू तसं पियाला झालं पप्पूचं पिऊन. खरं चांगलं लागतं ते. असं बोरिंग ना कधी कधी सूप ना एकदम बोरिंग असं, काय म्हणून सूप पियायचं, पियाला पण नाही वाटत कधी सूप. आणि हे बोरिंग नाही, खरं नाही बोरिंग वाटलं, एकदम छान वाटलं. असं अजून एक पिशील. अजून एक पिऊ शकतो मी 2 पिऊ शकतो हे वाट्या. म्हणजे मन पण शांत होईल आणि पोट पण शांत होईल आणि न्यूट्रिशन पण मिळेल मला. रेसिपी एकदम छान आहे. आणि गरम गरम पिया. ताई तुला अजून काय बोलायचंय? मी तुला काय बोलायचंय? अजून तुम्हाला ताईकडून काय रेसिपी पाहिजे असतील तर सांगा. ताई आपल्याकडे 8 दिवस आहे. टेन्शन नाही. तुमची रेसिपी असेल तर कमेंट मध्ये सांगा. आणि इकडे ताईने पटकन पिऊन घेतलेलं आहे जसंच आपलं. ताई पण पटकन पिते. जीभ पण लाल झाली असेल. दाखव बिहाइंड द सीन बघा. बिहाइंड द सीन. पिया आणि ताईने पटकन पिऊन घेतलेलं आहे. पटकन पिया. ह्याच्याने काय होऊ शकतं ताई पिल्याने? जीभ लाल होती. आणि लिपस्टिक लावायची पण गरज नाही. एकदम प्रमाण पण एकदम मस्त झालंय. हो. म्हणजे असं तिखट विकट असं ना, काली मिरीचं टेस्ट लागते. बरोबर, ते बोलायचं राहिलं. काली मिरची पण एकदम व्यवस्थित चव लागते. त्याच्यामुळे ते अजून प्यायला वाटतं. म्हणून प्यायला वाटतं ते. बोर नाही वाटत. त्याच्याने टेस्ट येते ना जरा. हा, टेस्ट येते. एवढंच प्रमाण घ्या, ह्याच्यापेक्षा काही जास्त कमी करू नका. नाहीतर तुम्ही म्हणाल मी अजून 2-3 बीट टाकतो त्याच्यात, नाही. तर नको. हे बघ, जास्त पातळ पण आहे जास्त घट्ट पण आहे बघ. अशी आपली क्रीम असते ना, असं एवढा बाउल ना 4 जण पिऊ शकतात. म्हणजे 2 बीट 4 जणांना असं असं घ्यायचं, वाढवायचं आपण दूध टाकून, थोडं पाणी टाकून. आणि आजची ताईने बनवलेली रेसिपी कशी वाटली ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला काय काय करा ताई? लाईक करा, व्हॉल्यूम बटन हाय, लाईक करा, तू बस शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. एक